हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दिव्याज क्विक रेसिपीज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तरी आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत आणि हेल्दी असे मेथीचे पराठे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी लागणारे साहित्य बघू। 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे, 2 वाट्या मेथीची पानं, ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, 2 चमचे पांढरे तीळ, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, मीठ, धणे पावडर, गरम मसाला, जिरे, हळद। सर्वप्रथम आपण आलं, लसूण, मिरची याची बारीक पेस्ट बनवून घेऊ आणि मेथी सुद्धा छान चिरून घेऊ। आता आपण एक परात घेतली आहे, परातीमध्ये आपण ऍड करूया गव्हाचं पीठ, त्यामध्ये आपण ऍड करणार आहोत बेसन। आपण जी आलं, लसूण, मिरचीची जी पेस्ट बनवून घेतली होती ती आपण ऍड करू। त्यानंतर आपण ऍड करणार आहोत पांढरे तीळ 2 चमचे, चवीनुसार मीठ, थोडीशी आपण 1 चमचा धने पावडर ऍड करू, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरं, त्यामध्ये ऍड करणार आहोत मेथीची पानं, छान कट करून घेतली आहेत। हे असंच आपल्याला कोरडं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, तर यामध्ये आपण टाकू 2 चमचे तेल। तेलामुळे छान असा खुसखुशीतपणा येतो पराठ्यांना। आणि जे आपण बेसन ऍड केलं होतं, बेसन ऍड केल्यामुळे जो मेथीचा कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो। असे याला मिक्स करून आपण आता थोडं थोडं पाणी वापरून छान असा आपण जसा चपातीचा गोळा बनवतो तसा आपण गोळा बनवून घेणार आहोत। जास्त घट्ट पण नाही बनवायचा आणि जास्त पातळही नको। तुम्ही बघू शकता मी पीठ मळून छान असा गोळा बनवून घेतला आहे। तरी आता आपण वरून त्याला 1 चमचा तेल थोडंसं लावू आणि 10 मिनिट याला रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊ। आता आपण पराठे बनवून घेणार आहोत। असा एक पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे, या पद्धतीने असा गोल करायचा आहे। असं गव्हाच्या कोरड्या पिठात आपण डीप करायचं आहे आणि छोटीशी अशी पारी लाटून घेणार आहोत। यामध्ये आपण थोडंसं तेल लावू, थोडंसं पीठ भुरभुरू आणि अशी घडी घालून घेऊ। जशा आपण चपाती लाटतो तशाच आपण लाटायचे आहे। पिठामध्ये परत एकदा डीप करून आता आपल्याला लाटून घ्यायचं। तुम्हाला पाहिजे ते हव्या त्या शेप मध्ये सुद्धा लाटू शकता।
थोडंसं आधीमध्ये पीठ लावायचं आहे. अशा पद्धतीने पातळ आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता आपण पराठा दोन्ही बाजूंनी शेकून घेऊया. एक साइड आपल्याला शेकून घ्यायची आहे, मग आपण त्याला पलटी करणार. मी यावर लोणी वापरत आहे. तुम्ही बटर, तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार काही सुद्धा वापरू शकता. मस्त असं भरपूर आपण लोणी वापरून मस्त असा भरपूर लोणी वापरून आपला पराठा रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट असे आपले मेथी पराठे खाण्यासाठी रेडी आहेत. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.